आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला साडी घागरे सर्व दाखवणार आहे। इकडे बघा 5 मॉडेल उभे केले, त्यातले 2 ओळखीचे आहेत आपले। बनारसी स्टार्टिंग रेंज मध्ये, त्याच्यामध्ये पण 700 800 पासून आपल्याकडे स्टार्टिंग आहे। बघू शकता तुम्ही फक्त 110 रुपयामध्ये बघा विथ बॉक्स। मार्केटमध्ये पाहायला गेलं त्याची रेंज साधारणतः 700 ते 800 रुपयामध्ये सेल करतात। त्याच्यात ते आपल्याकडे स्टार्टिंग रेंजमध्ये आहे 350 रुपये। शकता बॉर्डरचं जे कट वर्क आहे ते बघू शकता एकदम तुमच्या समोर आहे एकदम। ही सर्वात अजून एक चांगली गोष्ट म्हणजे हा शॉप मुंबईमध्ये आहे मम्मी, बरोबर? एवढी व्हरायटी, एवढा होलसेलसाठी आपल्याला जर कुठे कुठे बाहेर जायची गरज नाही, आपण मुंबईमधूनच होलसेल रेटमध्ये शॉपिंग करू शकतो सर्व। नमस्ते सर्वांना। तर आज आम्ही तुम्हाला परत एका होलसेल साडीच्या दुकानात नेणार आहे आणि ते पण एवढा लांब जायची गरज आपल्या मुंबईलाच आहे। जाऊन आता दाखवूया, ठीक आहे? आलं, चला आलं बघू। तर आता इकडे बघा आपण दुकानाच्या बरोबर बाहेर उभे आहेत आणि आपल्याला कसं कोणाकोणाला एवढं लांब लांब जाता येत नाही, तर मुंबईमध्ये पण असे कोणते तरी दुकान आहे जे आपल्याला होलसेलमध्ये साड्या देतात आणि आपल्याला कोणाला माहिती पण नसतात, पण आहेत ती मोठी मोठी। तर आता मी दुकानाचं नाव दाखवतो तुम्हाला। इथे बघा, सुरत टेक्सटाईल मार्केट, हे आपला भिवंडी कल्याण रोडला आहे। मी समोरचाही दाखवतो तुम्हाला, ठीक आहे? हा समोरचा आहे। आता आपण आतमध्ये साडीच्या शॉपमध्ये जाऊया आणि बघूया। चपला बघून तर माहिती पडते खूप गर्दी वाटतं आतमध्ये। चला जाऊया, चला। आपल्याला आता सर्व गावी पण साड्या न्यायच्या आहेत ना, आणि आता परत आता काजलचा काहीतरी इम्पॉर्टंट दिवस आहे, तेव्हा आम्हाला शॉपिंग करायची। चला। तर आता इथे बघा आपण सुरत टेक्सटाईल मार्केटच्या काउंटरवर आलो आहे। आता आपल्या काउंटरवर जे बसले आहेत त्यांनाच विचारूया, आम्हाला साड्या दाखवू शकता तुम्ही सर्व? नक्की दाखवू शकतो, पूर्ण व्हरायटी तुम्हाला मी दाखवली। बघा दुकानात तर आम्ही आलो आहे, आम्हाला दुकान तर एकदम खूप मोठं वाटतोय, पण सुरुवातीलाच आपण विचारूया की ह्याचा ॲड्रेस काय आहे, म्हणजे कसं नंतर मग तुम्हाला कन्फ्युजन नको की कुठे यायचं आणि कसं यायचं। तर मी ह्यांनाच विचारतो, आपल्या दुकानाचं नाव सांगा सर्वात आधी। आपल्या शॉपचं नाव आहे सुरत टेक्सटाईल मार्केट। हां, आणि हे कुठे आलं ॲड्रेस सांगा मला। तर याचं बघायला गेलं तर याचं लोकेशन आहे कल्याण वेस्टमध्ये गोवा नाका, कल्याण भिवंडी रोडवरती गोवा नाका, शॉप नंबर 12 हार्मोनी आर्केड गोवा नाका, सुरत टेक्सटाईल मार्केट। तर एवढा मोठा दुकान आहे बघा यांचं, आणि हे सर्व आपले कस्टमर लाईव्ह परचेस करतात आहेत ना सर्व? पूर्ण। ओके, चला आता तुम्ही पहिला कोणता सेक्शन दाखवता आम्हाला? काही आपण थोडं बघून घेऊ, काही काठपदर सेक्शन, त्याच्यानंतर आपण तुम्हाला इथं पूर्ण व्हरायटी पण दाखवून देऊ, नंतर बघू शकतो आपण याच्यानंतर आपलं काठपदर जे सेक्शन आहे ते आपण काठापदरी सेक्शन आपण तुम्हाला पण बघून दाखवू। हां, चला। पूर्ण बघू शकता तुम्ही एकदम समोर एकदम पूर्ण काठपदर सेक्शन आहे, त्याच्यामध्ये काठापदरीमध्ये वर्कमध्ये पूर्ण काठपदर म्हणजे लग्नासाठी वगैरे जे शालू वगैरे त्या कमी रेंजचे ते आपल्याकडे सर्व प्रकारची व्हरायटी आपल्याकडे अवेलेबल आहे। बघू शकता कपडा वगैरे एकदम फील करून बघा तुम्ही, एकदम प्रॉपर स्मूथनेस आहे, स्मूथनेस बघा तुम्ही कपड्याचा वगैरे। त्याच्यामध्ये गोविंद गोंडा येणार आहे तुम्हाला प्रत्येक साडीमध्ये, असं बघू शकता तुम्ही प्रॉपर कलर आणि डिझाईन तुम्हाला पाहिजे तेवढे तुम्हाला शॉपला आल्यानंतर तुम्हाला बघायला भेटेल, पाहिजे तेवढे। आणि मेन मला तुम्हाला एक सांगायचं आहे की इकडे प्रत्येक साडी तुम्हाला होलसेल रेटमध्ये देणार, एकदम मॅन्युफॅक्चर रेटमध्ये, एकदम डायरेक्ट मिल ते डायरेक्ट ग्राहक, एकदम होलसेल रेटमध्ये आपल्याकडे बघायला भेटणार आहे। ओके, ठीक आहे। हे आपले सर्व काठपदराचे झाले ना? काठापदराचे, याच्यामध्ये तुम्ही व्हरायटी आहे तरी पण मी तुम्हाला पूर्ण सॅम्पल दाखवून देईलच। ही पण एकदम सुंदर आहे, ही पण जरा बघूया आपण, करून बघू शकता। याच्यामध्ये बनारसीमध्ये शालू टाईप बोलतात ना, बनारसी स्टार्टिंग रेंजमध्ये, त्याच्यामध्ये पण 700 800 पासून आपल्याकडे स्टार्टिंग आहे। बघू शकता याच्यामध्ये, म्हणजे किती सुंदर आहे बघा, मी है ना? आता हे काठपदराची तुम्ही दाखवलात ना, अजून आम्हाला काहीतरी वेगळं दाखवा आपण। याच्यानंतर आपण दुसरी व्हरायटी बघू। ओके, आणि मी दुकान खूप मोठं आहे ना, आणि एकदम फ्लोरिंग पण एकदम चांगले गाद्या ठेवल्यात खाली, म्हणजे कम्फर्टेबल होईल ना कस्टमरला। शॉप बघायला गेलं तरी बघा खूप मोठा आहे, पण आता आपण एका ठिकाणी बसूया आणि त्यांना आपल्याला सर्व व्हरायटी दाखवायला सांगू। आता आपण पहिलं तर बघणार आहे स्टार्टिंग रेंजमध्ये आपल्याकडे 40 रुपयापासून आपल्याकडे साडी आहे, त्याचं तुम्हाला मी सॅम्पल दाखवतो। त्याच्यामध्ये बघू शकता प्रत्येक कलर शेड आणि डिझाईन अलग अलग येतील, याच्यामध्ये सेम कलरमध्ये तुम्हाला ह्याच्यामध्ये नाही भेटणार आहे, त्याच्यामध्ये प्रत्येक डिझाईन प्रत्येक कलर कपडा वगैरे त्याच्यामध्ये पूर्ण अलग अलग भेटणार आहे 40 रुपयामध्ये। आणि ह्या नॉन ब्लाऊज आहे, याच्यामध्ये ब्लाऊज वगैरे नाही आहे, 40 रुपयामध्ये बघू शकता एकदम प्रॉपर। त्याच्यानंतर हा दुसरा पॅटर्न आहे बघा, एक तुम्हाला एक मी नॉर्मल एक ओपन करून दाखवतो, तसं कपडा वगैरे तुम्हाला फील करायला। त्याच्यामध्ये बघू शकता, ह्याच्यामध्ये पण रेंज वगैरे पाहिजे तेवढी आहे, याच्यामध्ये टर्की मटेरियलमध्ये बघू शकता, कलर डिझाईन सर्व अलग अलग, जसं लग्नासाठी वगैरे लग्न बसण्यासाठी देण्यासाठी कमी रेंजचे बजेटनुसार त्यांचं प्रत्येकाचं वेगवेगळं असतं ना, आणि वाटणार पण नाही एवढं कमी किंमत, असे वाटते 200 रुपयाचे तरी आहेत ते, आरामात बघू शकता तुम्ही, त्याच्यासमोर अलग अलग डिझाईन कलर
विथ बॉर्डर आहे. कपडा वगैरे एकदम तुम्ही प्रॉपर बघू शकता मटेरियल. याच्यामध्ये बघू शकता पूर्ण कलर शेड वगैरे एकदम अलग अलग येणार आहे. याच्यामध्ये बघू शकता तुम्ही याच्यामध्ये पूर्ण हे वेगळे व्हरायटी आहेत ना. याला बॉर्डर आहे. हा, याला बॉर्डर बॉर्डर आहे. प्रत्येकाला बॉर्डर आहे. तसंच इकडे एक सेक्शन बघा आम्ही बघतोय, तर तिकडे एक सेक्शन आहे, तिथे आहे. असं लाईनीतून सर्व माणसं बघतात आहे बघा. हे सर्व परचेसिंग चालू आहे ना इकडे. हो, सर्वांचं पर्चेसिंग चालू आहे. हां, आपण बघा इकडून एंट्री केली होती. हा आपला काउंटर आहे आणि इकडे सर्व आपल्याला आपल्या त्यांच्या साड्या ठेवलेल्या आहेत आणि मोस्टली तुम्ही सर्व साड्यांचे रेंज कव्हर केलेले आहेत ना. पूर्ण एकदम सेक्शन वाईज आणि रेंज वाईज आपण पूर्ण व्हरायटी सेटअप केली. पूर्ण कलर शेडमध्ये जसं की तुम्हाला लग्नासाठी किंवा घरगुती व्यवसाय करण्यासाठी जर कलर शेडमध्ये पूर्ण बघा पाहिजे तर बल्कमध्ये पूर्ण अशा प्रकारे तुम्हाला येऊन जाणार. हे तर काजलला आवडतील असे कलरफुल आहेत. नवरात्रीला असतील तर असे कलर्स असतात ना, तर आपण तसे घेऊ शकतो. हो, नक्कीच घेऊ शकतो. तसं हा कलर पण कधी कधी असतो तर कधी कधी कोणाकडे नसतो. तर आपण दुसरा पॅटर्न बघणार आहोत विथ बॉक्समध्ये फक्त 110 रुपयामध्ये. बघा विथ बॉक्स गिफ्ट पॅकिंग वगैरे देण्यासाठी जर पुढं जर तुम्हाला लग्नासाठी द्यायचं असेल त्याच्यामध्ये अलग अलग शेड अलग अलग कलर येतील. बघू शकता तुम्ही समोर आहे. आता इकडे बघा मम्मी आणि काजलची शॉपिंग चालू आहे, तर आपण बाकी ह्यांचं पूर्ण शॉप जरा इकडे तिकडे एक्सप्लोर करूया. खूप जास्त व्हरायटीज आहेत आणि शॉप खूप मोठा आहे. काय काजल कोणती साडी आहे ते काय घेते? येवला पैठणीमध्ये. येवला पैठणी. अरे वा. तसं लग्नामध्ये वगैरे देण्यासाठी स्टार्टिंग रेंज बजेट वाईज जर कोणाला खिशाला परवडायसारखं अशा प्रकारे आपल्याकडे ती पण रेंज अवेलेबल आहे काठापदरामध्ये. येवला पैठणीमध्ये वर्क आहे 210 रुपयापासून आपल्याकडे त्याच्यामध्ये स्टार्टिंग आहे. त्याच्यानंतर आपण दुसरा पॅटर्न दाखवणार पीके मटेरियलमध्ये. बघू शकता ट्रिपल बॉर्डरमध्ये पूर्ण ऑल ओव्हर बुट्टी वगैरे बघू शकता. त्याच्यामध्ये तुम्हाला थोडं एक सेड ओपन करून दाखवतो. बघू शकता त्याच्यामध्ये पण कलर डिझाईन पाहिजे तेवढे आपल्याकडं वन टाइम तुम्हाला भेटणार आहे. त्याच्यामध्ये कलर आणि डिझाईन लाईट सेड पाहिजे तर लाईट सेड, डार्क सेड पाहिजे डार्क सेड पण याच्यामध्ये भेटणार आहे. तुमचे जर व्ह्युअर्स म्हणतात की डिलिव्हरी कुठेपर्यंत द्याल याची? ऑल इंडिया आपल्याकडे आपण कस्टमरला प्रोव्हाइड करू. एकदम आपल्याकडे पार्सलची सुविधा पूर्ण आपल्याकडे अवेलेबल आहे. त्याच्यामध्ये तुम्ही घर बसल्या बिझनेस करू शकता. स्क्रीनवरती तर नंबर दिलेलाच असेल आपला, त्याच्यावरती तुम्ही व्हॉट्सअपद्वारे आपण टोटल तुम्हाला डिटेल आपण प्रोव्हाइड करू. त्याच्यामध्ये तुम्हाला तुमच्या ॲड्रेसवरती आपण प्रॉपर माल आपण तुम्हाला इथून डिस्पॅच करू शकतो. त्याच्यामध्ये आता बघा दुसरा ब्रॉकेट सिल्कमध्ये. त्याच्यामध्ये आपल्याकडे 3 प्रकारचे ब्रॉकेट आहेत. पूर्ण एकदम कॉपरमध्ये आहे, सिल्वरमध्ये आहे. तुम्हाला दाखवून देईलच मी. मार्केटमध्ये पाहायला गेलं त्याची रेंज साधारणतः 700 ते 800 रुपयामध्ये सेल करतात. त्याच्यात ते आपल्याकडे स्टार्टिंग रेंजमध्ये आहे 350 रुपये. फक्त 350 रुपयामध्ये ऑल ओव्हर भरलेली बुट्टी आहे. ट्रिपल बॉर्डरमध्ये आहे. हे पण आहे बघू शकता. त्यामध्ये बघू शकता कलर वगैरे एकदम शाईन आहे. बघू शकता पूर्ण ऑल ओव्हर भरलेली आहे. आपण जर इकडे आलोच आहे, साड्या तर आपण बघतोच ना, पण आपल्याला बघ कशी धावपळ झाली होती लग्नाच्या वेळी की लेंगा कुठे, कधी इकडे जायचं होतं कधी तिकडे जायचं. पण एकाच दुकानात जर लेंगा पण आपल्याला जर मिळत असेल तर चांगलीच गोष्ट आहे ना. आपल्याकडे हे बघा समोर आहे आपल्या पूर्ण एकदम स्टार्टिंग रेंजमध्ये घागऱ्याचं डिपार्टमेंट लेंगा जसं की शरारा गरारा पूर्ण आपल्याकडे त्याच्यात ते पण आपल्याकडे व्हरायटी अवेलेबल आहे. त्याच्यामध्ये जर पाहायला गेलं तर 990 रुपयापासून स्टार्टिंग रेंज आहे. त्याच्यामध्ये बघू शकता अशा प्रकारे व्हरायटी बघू शकता. स्टार्टिंग रेंजमध्ये जसं बोललो तुम्हाला पूर्ण नेटचं काम आहे. ऑल ओव्हर पूर्ण भरलेला पीस आहे. बघू शकता त्याच्यामध्ये कलर सेड वगैरे कलर सेड पाहायला भेटेल तुम्हाला. शॉपला या व्हिजिट करा प्रॉपर. तुम्ही एकदम प्रॅक्टिकली बघू शकता कलर सेड पूर्ण आपल्याकडे एकदम मॅन्युफॅक्चर रेटमध्ये तुम्हाला आपल्याकडे बघायला भेटेल. त्याच्यामध्ये थोडं हेवी रेंजमध्ये जर पाहिजे असेल तर 1500-2000 ती पण रेंज आपल्याकडे अवेलेबल आहे. हा बघू शकता त्याच्यामध्ये एकदम प्रॉपर वेलवेटमध्ये आहे. बघू शकता ऑल ओव्हर वर्कमध्ये प्रॉपर याचं ब्लाऊज आणि दुपट्ट्याचं जर एकदम स्टिचिंगचं काम झालं तर एकदम भारी वाटेल. बघू शकता त्याचा ब्लाऊज एकदम पूर्ण भरलेला ब्लाऊज पीस आहे. प्लस हा दुपट्टा आहे. बघू शकता शॉप खूप मोठा आहे ना हा आणि एकदम लांब लचक आहे. सगळं काही तुम्हाला एका शॉपमध्येच मिळणार. साडी प्लस घागरा वगैरे सगळं. नवरीसाठी जे शालू पैठणी धर्मावरम टोटल व्हरायटी आपण एकदम डिपार्टमेंट वाईज सेट टू सेट लावलेली आहे. इकडे बघा जर तुम्ही आलात ना तर तुम्हाला एकदम चांगल्या प्रकारे बसायला पण देतील. म्हणजे कम्फर्टेबल तुम्ही शॉपिंग करू शकता. तर इकडे कोणती साडी दाखवता तुम्ही? ह्याच्यामध्ये बघा आपण आता तुम्हाला मी पैठणी ह्याच्यामध्ये जे प्रॉपर आहे ते तुम्हाला त्याचं मी लुकआउट दाखवतोय. बुट्टी स्टोनमध्ये आहे बघा कॉपरमध्ये एकदम पैठणीमध्ये मोर वर्क बॉर्डर आहे. ह्याच्यामध्ये कलर कॉम्बिनेशन बघू शकता एकदम प्रॉपर. जर त्याच्यामध्ये जर कॉम्बिनेशन तर आता रेग्युलर झालं कोणाला सेल्फ पण आवडतं याच्या अशा प्रकारे आपल्याकडे ते सेल्फमध्ये पण भेटून जाणार आहे. बघू शकता तुमच्या समोर आहे. सेल्फमध्ये कसं लुकआउट थोडं वेगळंच आहे. बघू शकता एक समोर सेल्फमध्ये
त्याच्यानंतर बघू शकता हा एक मटेरियल आहे, बघू शकता एकदम स्मूथ आहे, जशी पाहिजे तशी वेअर केल्यानंतर एकदम प्रॉपर बसेल अशी पैठणी आहे, बघू शकता. त्याच्यामध्ये पदर वगैरे एकदम बघू शकता रिच आहे एकदम, तुम्ही कॉन्ट्रास्टमध्ये आहे, ब्लाऊज पीस वगैरे बघू शकता. त्याच्यामध्ये कलर सेट पाहिजे तर अशा प्रकारे कलर सेट पण भेटून जातील. व्हिडिओमध्ये तर मी पूर्णपणे नाही दाखवू शकणार, तुम्ही पाहिजे तर शॉपला या, व्हिजिट करा. प्रॉपर असंख्य व्हरायटी तुम्हाला वन टाइम आपल्याकडे बघायला भेटणार आहे. शॉपिंग तर चालूच आहे. मला तुम्ही सांगू शकता हे कोणते साडी एकदम दिसायला एकदम सुंदर वाटतात ते? हे पूर्ण जे सेक्शन आहे नवरीसाठी जे शालू ब्रॉकेट सिल्क हे जे वापरले जातात ते पूर्ण पण सेक्शन मध्ये लावलेलं आहे. नवरीचा शालू म्हणल्यानंतर एकदम पूर्ण बघा भरलेला भरगस्त एकदम असं प्रॉपर तुम्ही बघू शकता. ऑल ओव्हर बुट्टीमध्ये पूर्ण काम एकदम हँडलूम पॅच मध्ये बघू शकता. कमरपट्टा वगैरे तुम्ही बघू शकता. ऑल ओव्हर पूर्ण एकदम सेल्फ पूर्ण भरलेला आहे एकदम, बघू शकता रिच लुक मध्ये. दुसरा एक पॅटर्न आहे, हे पण असं रेग्युलर मध्ये कसं हळदी कुंकासाठी वगैरे जे वापरले जातात सुरस्के मध्ये ते बघू शकता. कलर भरपूर आहेत त्याच्यामध्ये, पाहिजे तेवढे कलर सेम बुट्टीमध्ये आपल्याकडे 8 ते 10 कलर भेटून जातील वन पीस मध्ये पूर्ण. छान आहे सुंदर आहे खूप. त्याच्यानंतर हा बघू शकता दुसरा ब्रॉकेट मध्ये वर्क मध्ये बघू शकता. पूर्ण ऑल ओव्हर वर्क मध्ये ब्रॉकेट पूर्ण भरलेला आहे. आपण तुमच्या समोर आहे पीस बघू शकता, ऑल ओव्हर भरलेला आहे स्पॅच मध्ये. आणि हे सर्व साड्या तुम्ही आम्हाला होलसेल रेट मध्ये देता एकदम ना? मॅन्युफॅक्चर रेट मध्ये डायरेक्ट मिल ते ग्राहक एकदम अशा प्रकारे तुम्हाला रेट आपल्याकडे भेटणार आहे. टोटल एकदम होलसेल रेट अशा प्रकारे पूर्ण डिझाईन पूर्ण डायमंडचं काम वेगळं, प्रत्येक ब्रॉकेटचं पूर्ण तुम्हाला काम वेगळं येणार याच्यामध्ये. हे बघ बॉक्स पण असलं तर कसं समोरच्याला जर आपण गिफ्ट केले. एकदा कटवर्क त्यांना थोडं झूम करून दाखवून द्या. पूर्ण कटवर्क जे आहे त्याचं काम बघू शकता तुम्ही. हे बघू शकता बॉर्डरचं जे कटवर्क आहे ते बघू शकता एकदम तुमच्या समोर आहे. एकदम पूर्ण कटवर्क एकदम आपण स्वतः बनवून घेतलेले पूर्ण मॅन्युफॅक्चर मध्ये. इथं खूपच हेवी वाटते, मस्त एकदम एकदम पूर्ण एकदम भरलेला पीस आहे, बघू शकता. आपण आता या साड्या बघितल्या, पण मला तिकडे पण काहीतरी इंटरेस्टिंग वाटतंय, तर मी तिकडे बघते कोणत्या टाईपच्या साड्या आहेत त्या. तुला जी आवडते ती काढ बघूया. ब्लॅक मस्त आहे ना. आता संक्रांतीला होती ना आपली ब्लॅक, हो तर ही अशी तर पहिली ही नेसली असतीस तू खूप आता. छान आहे, डिझायनर आहे आणि हेवी मध्ये एकदम मस्त आहे. आणि मला ही पण ओपन करून द्याव्या. हा जो आहे सगळ्यात आता सध्या लेटेस्ट मध्ये चालणार म्हणलं तर ऑर्गन्झा जसं बोलतात तशावरती आपण ही असते ऑर्गन्झा सिल्क एकदम सेम आपण पूर्ण आपण बनवून घेतलेलं एकदम बघू शकता. मॅन्युफॅक्चर रेट मध्ये तुम्हाला प्रॉपर बघायला भेटणार ही तर एकदम सुंदर आहे. टोटली काची डायमंड मध्ये टोटल ऑलमोस्ट मटेरियल एवढं छान आहे ना की भारी आहे. थोडं ट्रान्सपरंट मटेरियल मध्ये काहीतरी वेगळं युनिक मध्ये थोडं असं बघू शकता अशा प्रकारे. लाईट ब्लू आहे ना. हा पूर्ण कलर्स आहे, डार्कनेस लाईटनेस पूर्ण त्याच्यामध्ये भेटून जाईल. पूर्ण ऑल ओव्हर भरलेला बघू शकता घागरा एकदम ब्रायडल लुक मध्ये. हे बघू शकता पेस्टल मध्ये एकदम बघू शकता एकदम ऑल ओव्हर मध्ये भरलेला पीस आहे एकदम. त्याच्यानंतर बघू शकता हा दुसरा एक कलर आहे. माझ्या लग्नाचा पण होता ना. जर ब्रायडल घागरा जर तुम्ही परचेस केलात तर हेवी रेंजचा जर असेल तर आपण एकदम प्रॉपर त्यानं तुम्हाला स्टिचिंग करून देऊ. एकदम फिनिशिंग पूर्ण प्रॉपर फिनिशिंग पण करून देऊ त्याची आपण. हे स्टिचिंग केल्यानंतर ते एकदम बरोबर होईल असं तर होणार नाही. मस्त आहे. हा मरून मध्ये आहे, फुल वर्क मध्ये. म्हणजे घालून प्रत्यक्ष कसं दिसेल कसा दिसेल ते पण आम्ही दाखवलंय. तसं आपण हा रेड बघितला. त्यानंतर आपण सेकंड फ्लोरल प्रिंट आहे बघा, फ्लोरल प्रिंट आहे पूर्ण सुंदर. आणि त्यानंतर हा परत एक मरून मध्ये आहे. जसा वर्क आहे हा आपला मरून रेड होता तर ही वेगळी डिझाईन आहे, तर ही वेगळी डिझाईन आहे. आणि रेड मरून म्हणजे अजून काही वेगळं आपल्याला कलर हवे असेल तर हे बघा, हा पण एक कलर आहे आपल्याकडे. घागरे बघून झाले आहेत. आता आपण जरा अजून बघा हा आपला ग्राउंड फ्लोअर सेक्शन, त्यासोबतच त्यांचा फर्स्ट फ्लोअर पण आहे, तर आपण फर्स्ट फ्लोअरला जाऊया. आता वरती काय काय सेक्शन आहे तुम्ही दाखवाल आम्हाला. चला बघा असं आता वरती जायचं आपल्याला. तर इथे बघा आपण खालून आलो असं, आणि हा आता वरचा सेक्शन. आता इकडे आपण बघा नऊवारी सेक्शनमध्ये बरोबर. आपल्याला आजीला तर नऊवारीच लागते ना. आजीसाठी नऊवारी, जसं लग्नामध्ये देणे घेण्यासाठी जे स्टार्टिंग रेंजमध्ये नऊवार असते ती पण आपल्याकडे अशा प्रकारे अवेलेबल आहे. काठपदर नऊवार, प्रिंटेड नऊवार दोन्ही पण आपल्याकडे अवेलेबल आहे. सुरुवातीलाच एकदम सुंदर कलर दाखवलेला त्यांनी. त्याच्यामध्ये भरपूर कलर आहेत. कलर सेट वगैरे पाहायला गेलं तर एकदम भरपूर आहेत. नंबरची स्टार्टिंग रेंज स्टार्टिंग रेंज प्रिंटेड मध्ये जर बघायला गेलं तर 180-200 रुपयापासून स्टार्टिंग आहे. काठापदरामध्ये 300-350 पासून स्टार्टिंग आहे. काठपदर नऊवार ही जशी प्रिंटेड नऊवार हे बघू शकता. म्हणजे व्हरायटी एवढी आहे की जर माणसांना बिझनेस करायचा असेल तरी आपल्याला खूप व्हरायटी आहेत. आता त्याच्यामध्ये बघा नवरीसाठी जर कोणी
रेडी पीसमध्ये जसं शिवून नऊवारी घातल्या जाते त्या प्रकारची पण आपल्याकडे नऊवारी अवेलेबल आहे. जसं की आता वर्कमध्ये कोणाला वर्कमध्ये पाहिजे असेल नऊवारी ती पण आपल्याकडे अवेलेबल आहे. बघू शकता समोर आहे तुमच्या. आणि आता पुढे पुढे तुम्हीच आम्हाला सांगत जावा की काय काय इकडे. त्याच्यानंतर याची आपलं काठपदर सेक्शन आहे. बघू शकता हे काठपदरवाले सर्व. याच्यामध्ये बॉक्स आयटम झालं, पूर्ण एकदम पैठणी झालं, स्टार्टिंग रेंज पैठणी, पूर्ण येवला पैठणी, ओरिसा वगैरे. त्याच्यामध्ये जसं देवीसाठी वगैरे साड्या दिलेल्या जातात ते पण आपल्याकडे त्याची पण व्हरायटी आहे. तर आपण पुढे बघू शकता पूर्ण. जरा हा बॉक्स बघूया आपण एक कसा. हे बघू शकता पूर्ण ब्रॉकेटमध्ये ऑल ओव्हरमध्ये जॉली डिझाईनमध्ये पूर्ण बघू शकता. सुंदर आहे. हां, त्यामध्ये जर अशा प्रकारे तुम्हाला काहीतरी थोडं युनिक पाहिजे असेल जसं की वेलीमध्ये वेली डिझाईनमध्ये प्रॉपर असं बघू शकता तुम्ही. पूर्ण एकदम ऑल ओव्हर भरलेला पीस आहे. बघू शकता. ओपन करून दाखवतो तुम्हाला पण एकदम थोडं लक्षात येईल. हे बघू शकता ऑल ओव्हर पूर्ण एकदम सुंदर आहे. तर हा एक सेक्शन झाला. त्याच्यानंतर आपल्याला जे प्रिंटेडचे जे साड्या असतात देणे घेण्यासाठी बल्कमध्ये किंवा घरगुती व्यवसायासाठी जे विकण्यासाठी त्यांना जे सेल पाहिजे असेल, सेल करण्यासाठी ज्या साड्या पाहिजे असतील त्या तुम्हाला तुम्ही व्हरायटी दाखवता कमी रेंजची. ओके, चला बघूया आपण. तर आपल्याला इकडून लेफ्टला जायचं आहे ना. चला, तुम्हाला आता आम्ही वॉकिंगनी पण दाखवतो. आणि फ्लोरिंग पण एकदम छान आहे ना. छान आहे. असं वाटतंय साडीच्या मोठ्या मॉलमध्ये आलो आहे. बरोबर ना काजल? तर आपल्याकडे अशा प्रकारे एकदम एक कलरिंग जसं की बचत गटासाठी जे पूर्ण एक कलरिंग असतं एकदम एक मॅचिंग अवेलेबल आहे. पाहिजे ती डिझाईनमध्ये असंख्य व्हरायटीमध्ये तुम्हाला हे पण बघायला भेटेल. 1000 पीस वन टाइम जर पाहिजे असेल तरी पण आपल्याला बघायला भेटणार. हे पूर्ण ऑर्डरचे पीस आहेत. त्याच्यामध्ये बघू शकता अशा प्रकारे जर असं बॉक्स असेल, बल्क असेल, त्याच्यामध्ये पूर्ण एकदम प्रॉपर कॅटलॉग विथ बॉक्स कलर सेट पूर्ण तुम्हाला असं कलर चार्ट प्रॉपर येणार आहे. हे बघू शकता बांधणीमध्ये कॅटलॉगमध्येच आहे पण बल्कमध्ये. पॅकेजिंग सुंदर आहे. म्हणजे कमी रेंजचे आहेत. हे जसं आता घरगुती घर बसल्या कस्टमरला तुम्हाला जर समजा सेल करायचं असेल तर प्रॉपर असं तुम्हाला कॅटलॉग दिल्या जाईल जेणेकरून तुम्हाला प्रत्येक पीस खोलायची आवश्यकता पडणार नाही. प्रत्येक प्रॉपर ह्याच्यामध्ये पण आपल्याकडे 300 रुपयापासून स्टार्टिंग रेंज आहे कॅटलॉगमध्ये. हां, घर बसल्या सेल करण्यासाठी एकदम त्यांच्यासाठी एकदम बेटर आहे. तुम्हाला मागवायचं असेल तर स्क्रीनवरती नंबर दिसतो, त्याच्यावरती त्यांना कॉन्टॅक्ट करा. ते तुम्हाला सर्व गाईड करतील. टोटल गाईड त्याचे तुम्हाला व्हॉट्सअपला फोटो दिल्या जातील, रेंज दिल्या जातील. तुम्ही पूर्ण एकदम सिलेक्ट करून आम्हाला त्याचं पूर्ण एक लिस्ट बनवून पाठवा. त्याचं तुम्हाला आपण तुमच्याच ॲड्रेसवरती एकदम प्रॉपर तुम्हाला डिस्पॅच करू. हे पण आपले सबस्क्रायबर इकडे भेटलेत वाटतं. मी मगापासून खाली पण चाललं होतं शूटिंग, म्हटलं नक्की कोण आहे म्हणजे लक्षात नाही आलं. आता आलं. आणि दीदी कशी आहे? तुम्ही पण इथे शॉपिंग करायला आलात ना? हो हो, शॉपिंग. व्हरायटी आवडते तुम्हाला इकडे? हो हो, छान आहे. मी आता देवीसला येऊन गेली पुन्हा. आठवड्याभरात एकदा तरी चक्कर असते. सचिन दादा दाखवतात चांगलं वाटतं. म्हणजे तुम्ही रिपीट कस्टमर आहे इकडे? हो हो हो, नेहमी. मग आपले सबस्क्रायबर पण भेटले आणि आपल्याला शॉपबद्दल पण माहिती पडलं की इकडे. सकाळ मगाचपासून खालपासून मी म्हणते यांना कुठेतरी पाहिलंय पण आता माझ्या क्लिक झालं लगेच. तर पाठी बघा, मम्मी आणि काजल तिकडे शॉपिंग करते आणि आपण सर्व इकडे व्हरायटी बघूया. आणि खूप मोठं शॉप आहे. आम्हाला खूप छान वाटलं आतमध्ये येऊन. बघायला गेलं तर एवढं मोठं शॉप आहे आणि एवढे सर्व व्हरायटीचे साड्या आहेत ना की बघूनच हे घेऊ का ते घेऊ. एवढं शॉप तर बघितलं. मला तुम्ही अजून एक गोष्ट दाखवू शकता काय? समजा आता मी जर तुमच्याकडे ऑर्डर देतो आहे किंवा आपले व्ह्युअर्स नंबर बघून जर ऑर्डर देतात आहे तर तो पार्सल कसा दिसतो असं दाखवू शकता तुम्ही? नक्की. तर हा सेक्शन बघा, हे सर्व पार्सलला जायला यांनी रेडी करून ठेवलेलं, सर्व पॅक करून. जेवढं तुम्ही लांब सर बघाल सर्व तिकडे पण सर्व पॅक झालेले आहेत. इकडून जेव्हा पॅकिंगचे मटेरियल आहेत इकडे सर्व पॅक झाले. आणि त्यासोबत बघा आता जे प्रॉपरली कसं दिसतं, म्हणजे हे सर्व आपले जाणार आहेत ना बाहेर, डिस्पॅच होणार आहेत पार्सल पूर्ण एकदम त्यांच्या कस्टमरच्या ॲड्रेसवरती. तर इकडे आपल्याला आपले सबस्क्रायबर पण भेटले आहेत. हाय करा कॅमेऱ्याला. आणि काय नाव तुमचं? माझं जोशना जयवंत सावंत. आणि तुमचं? माझं किमया राजेश कदम. अशी बी आवडते ह्याची केलेली. आणि गावचं घर तर अप्रतिमच बांधलंय ह्याची. सुंदर वाटतं बाहेरचं वातावरण वगैरे. आणि आम्ही नेहमी तुमचे व्हिडिओ बघतो. तुम्हाला सबस्क्राईब केलं आहे ऑलरेडी. थँक्यू. बघा आमची सर्व शॉपिंग झालेली आहे. आणि किती काय काय घेतलं दाखवूया. 1 पिशवी 2 3 4. आता सर्व व्यवस्थित उचलून न्यायचं. आणि ह्याच्यातले थोडे गिफ्ट आहेत आणि थोडे तुझे आणि थोडे मम्मीचे, बरोबर?
एवढं सर्व झालेलं आहे शॉपिंग. आता झालं ना व्यवस्थित शॉपिंग तर झाली, पण मला जर अजून इकडचे जे ओळखीचे ज्यांना सर्व माहिती आहे ना त्यांच्याशी आपण जरा बोलूया. तुम्ही आम्हाला अजून काय सांगत आहे या दुकानाबद्दल? नमस्कार, मी अमोल पाटील, सुरत टेक्सटाईल मार्केट. मी सर्वप्रथम तर तुमचे आभार मानतो की तुम्ही माझ्या शॉपला आले, व्हिजिट दिले आणि त्याबद्दल मी तुमचे आभार व्यक्त करतो. आपल्या इथे 40 रुपयापासून साडी आहे. 40 लग्न बस्ता असेल किंवा विक्रीसाठी असेल सगळीकडे आपल्याकडे व्हरायटी आहे. 40 रुपयापासून तुम्ही घेईल तसे आहेत आणि 900 रुपयापासून जे आहे तो लेहंगा आहे. त्यामुळं सर्वसामान्याच्या खिशाला परवडेल असं आहे आणि स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग स्वतःच्या मिल असल्यामुळं मला कुण्या एजंटकडे जायची गरज नाही किंवा कुणाला हे करायची गरज नाही आहे. स्वतः मॅन्युफॅक्चरिंग करून मी स्वतः सेल करतो, त्यामुळं माझं सर्वात स्वस्त आहे हे मी दाव्याने सांगू शकतो. ते आपल्याला एकदम अफोर्डेबल प्राईसमध्ये आपल्याला सिंगल पीस हे लोक होलसेलमध्ये देणार आणि आपल्याला बिझनेस करायचे असेल तरी आपण 5,000मध्ये आपण इकडे इन्व्हेस्टमेंट टाकून बिझनेस करू शकतो. तर आम्ही बघा एवढी सर्व शॉपिंग केलेली आहे. तर तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला आम्हाला नक्कीच सांगा. आम्ही प्रयत्न केला की आम्ही तुम्हाला मुंबईमध्ये पण एक असा शॉप दाखवू की लांब नको जायला, मुंबईमध्ये येऊन तुम्ही सर्व काही शॉपिंग करू शकता आपल्या एकदम व्यवस्थित आणि बिझनेसही करू शकता. आणि आपलं समजा आता कसं सीझन येतं आहे ना आपल्या लग्नाचं, तर त्यासाठी तुम्ही शॉपिंगला येऊन सर्व तुम्ही एक्सप्लोअर करू शकता. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, सबस्क्राईब करा आणि घंटी वाजवा.